एका महिन्यात दोन एकादशी असतात, म्हणजेच आपल्याला एकादशीला महिन्यातून फक्त दोन वेळा व वर्षाच्या 365 दिवसांमधनं 24 वेळा उपवास करायचा असतो. तथापि प्रत्येक तिसऱ्या वर्षी अधिक मास आल्यामुळे दोन एकादशी जोडल्या जातात आणि एकूण 26 एकादशी होतात. ज्येष्ठ महिन्याच्या शुक्लपक्षाच्या एकादशीला निर्जला एकादशी म्हणतात. या एकादशीला पाणी पिण्यास देखील मनाई आहे. याच एकादशीला निर्जला एकादशी असे म्हणतात. असं म्हणतात की या एकादशी व्रताचे पालन केल्यास सर्व 24 एकादशींचे फळ प्राप्त होतं. तर चला याबद्दल 10 महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊ. ज्येष्ठ महिन्याच्या शुक्लपक्षाच्या एकादशीला निर्जला एकादशी शिवाय भीमसेनी एकादशी देखील म्हणतात. तर काही प्रदेशात पांडव एकादशी. काही ग्रंथांमध्ये माघ शुक्ल एकादशी आणि कार्तिक शुक्ल एकादशी यांना भीमसेनी एकादशी असे नाव देण्यात आले, परंतु बहुतेक विद्वान निर्जला एकादशीलाच भीमसेनी एकादशी म्हणून स्वीकारतात. शास्त्रातील उल्लेखानुसार असे मानले जाते की पांडव पुत्र भीम यांना उपवास ठेवणे अवघड होते, कारण त्यांची उदराग्नी फारच प्रज्वलित होती आणि त्यांच्यासाठी भुकेले राहणे शक्य नव्हते. मनापासून त्यांना एकादशी व्रत ठेवण्याची इच्छा देखील होती. या संदर्भात भीमाने वेदव्यास आणि भीष्म पितामह यांचे मार्गदर्शन घेतले होते. या दोघांनी भीमाला आश्वासन दिले की जर त्यांनी एका वर्षात केवळ निर्जला एकादशी उपास केला तर त्यांना 24 एकादशीचे फळ आणि जर अधिक महिना असेल तर त्या दोन देखील असे फळ प्राप्त होतील. त्यानंतर भीमाने निर्जला एकादशीसाठी उपवास केला. पद्मपुराणात असे म्हटले आहे की निर्जला एकादशी व्रत ठेवल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. निर्जला म्हणजे उपवास करणे आणि निर्जल राहणे. या दिवशी अन्न सेवन करण्यास मनाई आहे. अगदी पाणी घेणे सुद्धा वर्ज्य आहे, म्हणजेच हा उपवास निर्जल अर्थात पाणी न पिता करावा. संध्यापासनासाठी आचमनमध्ये घेतलेले पाणी पिण्यास परवानगी आहे असेही शास्त्रात नमूद केले गेले आहे. तसेच पौराणिक ऋषी मुनींद्वारे निर्जला एकादशी उपवासात पंचतत्वांचा प्रमुख घटक पाण्याचे महत्त्व जे आहे ते ठरवतो. योग तत्वज्ञानामध्ये 5 घटकांचा अभ्यास गंभीरपणे सांगितला गेला आहे. म्हणून जेव्हा साधक स्वतः अनुसार 5 घटक समायोजित करतो तेव्हा त्याला शारीरिक वैज्ञानिक मानसिक वेदना जाणवत नाही. या एकादशीचे व्रत पद्धतशीरपणे केल्यास एकादशीला उपवास ठेवण्याचे फळ मिळतं. व्रताचे पारायण फक्त सूर्योदयापासून सूर्यास्तपर्यंत नव्हे तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच की द्वादशीला केलं जातं. म्हणून संपूर्ण दिवस आणि रात्रभर पाण्याशिवाय राहणे हे या उपवासाचे वैशिष्ट्य आहे आणि तेही उष्णतेमध्ये. निर्जला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. निर्जला एकादशीला पाणी आणि गायी दान करणे हे नशिबाची बाब मानली जाते. म्हणून आज जे गाय दान करू शकत नाही ते इतरांना आहार देतात. तापत असलेल्या ज्येष्ठ महिन्यात लोकांना पिण्यासाठी पाणी देणे पुण्यकर्म आहे. या दिवशी पाण्यात वात्सस करणाऱ्या भगवान श्री मन्नानारायण विष्णूंची पूजा केल्यानंतर समाजसेवा दान पुण्य ही कामी केली जातात. या व्यतिरिक्त लोक उन्हाळ्यात तयार केलेली फळे भाज्या पाण्याचे जग हात पंखा इत्यादी दान करतात. या दिवशी सकाळी उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावे, देवघरात दिवा लावावा, त्यानंतर गंगाजलने भगवान विष्णूला अभिषेक करावा आणि फुले व तुळशीची पाने दिल्यावर व्रत संकल्प घ्यावा. संकल्प घेतल्यावर देवी लक्ष्मीची आरती करून त्यांना नैवेद्य अर्पित करावा. पूजा आणि आरतीनंतर जोपर्यंत उपवास चालू राहील तोपर्यंत भगवान विष्णूची पूजा आणि ध्यान करावं. आपल्या क्षमतेनुसार अन्न कपडे पाणी जोडे छत्री फळे इतर दान करावं. जर आपण हे करू शकत नसाल तर किमान या दिवशी भांड्यात पाणी भरून पांढऱ्या कपड्याने ते झाकून द्यावं आणि त्यावर साखर आणि दक्षिणासह ब्राह्मणाला दान द्यावं, ज्यामुळे वर्षाच्या सर्व एकादशींचे फळ प्राप्त होतं.